या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते। अखेर म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप झालाय। म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप हे वृत्त कोकण 7 लाईव्हने सर्वप्रथम प्रकाशित केलं होतं। आमचे प्रतिनिधी संदीप चव्हाण यांनी याबाबत सर्वप्रथम माहिती दिली होती। हे वृत्त आज तंतोतंत खरं ठरतंय। तब्बल 46 भाजप पक्षाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाच्या राजीनाम्याचं पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि वेंगुर्ले तालुकाध्यक्ष यांच्याकडे पाठवली आहे। देवगड जामसंडे नगरपंचायत मधील सत्ताधारी नगरसेवकांनी घराचं अवैध बांधकाम केल्याप्रकरणी माजी नगरसेवक योगेश सांदोस्कर यांनी दाखल केलेल्या दाव्याबाबत झालेल्या सुनावणीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सत्ताधारी नगरसेवक रोहन खेडेकर यांना अपात्र ठरवण्याचे आदेश दिले। या आदेशाची प्रत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नगरपंचायत प्रशासनाला प्राप्त झाली आहे, अशी माहिती प्रशासकीय अधिकारी उमेश स्वामी यांनी दिली आहे। दरम्यान या निर्णयामुळे देवगड जामसंडे नगरपंचायतमध्ये भाजपचे 8, सत्ताधारी ठाकरे गटाचे 8 असे समसमान बलाबल झाले। एक नगरसेवक अपात्र झाल्यानं भविष्यात देवगड जामसंडे नगरपंचायतमध्ये राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त होते। दरम्यान या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात दाद मागू असं सत्ताधारी गटाचे गटनेते संतोष तारी यांनी बोलताना सांगितलंय। कणकवली तालुक्यातील नांदगाव तिठा येथील 2 महिलांची ऑनलाईन फसवणूक झाली असून त्यांच्या खात्यातून काही सेकंदात प्रत्येकी 10,000 प्रमाणे गायब झालेत। या प्रकारानं नांदगाव परिसरात खळबळ उडाली आहे। याबाबत रितसर पोलीस ठाण्यात ऑनलाईन तक्रार दाखल करण्यात आली आहे। नांदगाव तिठा येथील एका महिलेनं पासपोर्टसाठी रत्नागिरी इथं अर्ज दाखल केला होता। त्या महिलेला पासपोर्टसाठी अर्ज केला होता, त्यामध्ये काही त्रुटी आहेत, तेव्हा टपालने येण्यासाठी 5 रुपये गुगल पे करा असा फोन मुंबईहून आल्याचं त्यांनी सांगितलं। त्या महिलेनं 5 रुपये गुगल पे केले पण ते झाले नाहीत। पण त्याच घरातील त्यांच्या नातेवाईकांना गुगल पे करण्याचा प्रयत्न केला आणि काही सेकंदात या दोन्ही महिलांच्या खात्यातून प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे गायब झाल्याचा 4,999 असा प्रत्येकी 2 मेसेज आलेत। पैसे कट झाल्यानंतर त्या महिलेनं कॉल बॅक केला पण फोन उचलला गेला नाही आणि काही काळातच नंबर ब्लॉक करून टाकण्यात आला। या प्रकारानं नांदगाव परिसरात खळबळ उडाली आहे। कोकणासारख्या दुर्गम भागात ग्राहकांना अविरत वीज सेवा पुरवण्याची जबाबदारी नेटानं पार पाडण्याचं कार्य महावितरणचे कर्मचारी करतात। रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मंडळानं वार्षिक वीज बिल वसुलीचे उद्दिष्ट साध्य करून राज्यात अव्वल स्थान प्राप्त केलं। या कौतुकास्पद कामगिरीबद्दल मुख्य अभियंता परेश भागवत यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना शाबासकीची थाप दिली आहे। रत्नागिरी स्थित कोकण परिमंडळ कार्यालयात उत्तम ग्राहक सेवा आणि महसूल वसुलीच्या उद्दिष्टपूर्तीमुळे गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता। राहुल गांधींनी केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अपमानावरून महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना, ठाकरे गट आणि काँग्रेस आमने-सामने आल्याचं पाहायला मिळत आहे। भाजप आणि शिंदे गटानंही यावर आक्रमक भूमिका घेतली आहे। यातच आता सावरकर वादानंतर डॅमेज कंट्रोल करण्यासाठी राहुल गांधी लवकरच मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।